जबरदस्त, खूप छान दिसतोय हा तवा पुलाव. तुम्ही असाच खाऊ शकता. अहो, ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तवा पुलाव कसा बनवायचा ते बघतोय. खूप पॉप्युलर असं स्ट्रीट फूड आहे. जनरली पावभाजी जिथे मिळते तिथे तवा पुलाव मिळतो. मस्त रेसिपी आहे फॉर अ चेंज म्हणून करायला, किंवा घरात काही फंक्शन असेल, पार्टी असेल, तेव्हाही ही रेसिपी हिट होते. तवा गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपण 2 चमचे बटर घालूयात. बटरमध्ये जिरं घालायचं अर्धा चमचा. थोडंसं मिसळून घेऊयात. जिरं छान फुललं की आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. 3 ते 4 मिनिट कांदा आपण परतून घेऊयात. कांदा हलकासा इथे परतत आलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूयात आणि मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित मिसळून झाली की यामध्ये भाजी घालूयात. सगळ्यात आधी ढोबळी मिरची, थोडंसं गाजर आणि बीन्स, श्रावणी घेवडा. हे मिक्स करून 3 ते 4 मिनिट आपण हे सगळं एकत्र कुक करून घेऊया. मस्तच. आता इथे भाज्या ऑलमोस्ट आपल्या शिजवून होत आलेल्या आहेत. आता आपण यामध्ये टोमॅटो घालायचे. तवा पुलावला टोमॅटो थोडंसं जास्त वापरतात. आणि त्याचबरोबर मटार मी भाज्यांबरोबर नाही घातला, कारण हा फ्रोझन मटार आहे, ऑलरेडी शिजवलेला असतो. आता हे मिक्स करायचं आणि आणखी 3 ते 4 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊयात. 3 ते 4 मिनिट या भाज्या शिजवून झाल्या की हे हलकंसं आपण असं मॅश करून घेऊयात. चला, भाज्या व्यवस्थित दिसतात. आता यामध्ये आपण मसाला घालणार आहोत, पावभाजी मसाला. आता मी काय करते, अर्धा मसाला आत्ता घालते आणि अर्धा मसाला राईस घातल्यानंतर राईसवर घालते. त्यामुळे काय होतं, यामध्ये जर तुम्ही सगळा मसाला घातला तर तो पूर्ण डायल्यूट होतो आणि राईसला रंग छान नाही येत, पुलावला रंग छान नाही येत. रंग छान येण्यासाठी अर्धा मसाला आपण भाज्यांमध्ये घालूयात, म्हणजे भाज्यांमध्ये या मसाल्यांचा फ्लेवर उतरेल. आणि मग उरलेला मसाला आपण भात घातल्यानंतर घालूयात. भातावर मिसळून घ्यायचं. फ्लेवर एवढा मस्त येतोय मसाल्यांचा, जबरदस्त, आणि दिसतंय पण छान. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर लाईक करू शकता, कमेंट करू शकता आणि शेअरही करू शकता. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर या व्हिडिओच्या लिंक कॉपी करून फटाफट शेअर करू शकता. चला, आता आपण यामध्ये हा मोकळा शिजवलेला भात घालायचा. शिळा भात असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. आणि जसं की मी आधी सांगितलं, पावभाजी मसाला जो आपण थोडासा ठेवला होता तो आता या राईसवर घालूयात. थोडंसं लाल तिखट आणि मीठ. भात शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ बेताने घालायचं. आणि आता हे मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून 4 ते 5 मिनिट मस्त परतून घ्यायचा हा तवा पुलाव. जेवढा परताल तेवढा त्याचा स्वाद किंवा फ्लेवर छान उतरतो राईसमध्ये. चला तर मग इथे मस्तपैकी मीडियम हीटवर छान असा परतून घेतला हा तवा पुलाव. छान स्टीम येते यामधून, जबरदस्त दिसतं फ्लेवर, रंग. आता
यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर व्यवस्थित असे मिक्स करून झाले पाहिजे. आणि आता आपण हा तवा पुलाव सर्व करूयात. आहा, जबरदस्त. खूप छान दिसतोय. हा तवा पुलाव तुम्ही असाच खाऊ शकता किंवा रायता वगैरे बरोबर सर्व करू शकता. खूप मस्त आणि फ्लेवरफुल होतो हा तवा पुलाव. आहा, घरी नक्की बनवून बघा. बनवून पाहिला तर पटकन फोटो काढून शेअर करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.